कल्पना करा, एक असा काळ जेव्हा रंगमंचावर स्त्री कलाकार दिसणं जवळजवळ अशक्य होतं. अशा काळात एक तरुण रंगमंचावर स्त्रीची भूमिका साकारतो. पण काही वर्षांनी परिस्थिती अशी बदलते की लोक त्या भूमिकेत कलाकाराला नाही तर प्रत्यक्ष स्त्रीलाच पाहत आहेत असं त्यांना वाटू लागतं. त्यांच्या आवाजात अशी जादू होती की हजारो लोक मंत्रमुग्ध होऊन ऐकत. त्यांच्या अभिनयात इतका भाव होता की प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी येत असे. आणि त्यांच्या नावाभोवती इतकी प्रसिद्धी निर्माण झाली की पुढे त्यांचं खरं नाव अनेक जण विसरूनच गेले. ते नाव म्हणजे बालगंधर्व. पण बालगंधर्व म्हणजे फक्त सुंदर आवाज, सुंदर अभिनय आणि प्रसिद्धीची गोष्ट नाही. ही गोष्ट आहे एका सामान्य मुलाने आपल्या कलेवर विश्वास ठेवून असामान्य उंची गाठण्याची. ही गोष्ट आहे संघर्षाची, त्यागाची, अपयशाची आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलेवर असलेल्या निस्सीम प्रेमाची. बालगंधर्वांचं मूळ नाव होतं नारायण श्रीपाद राजहंस. त्यांचा जन्म 26 जून 1888 रोजी नागठाणे, सांगली परिसरात झाला. पुढे ते मराठी संगीत नाटकाच्या इतिहासातील सर्वात मोठ्या नावांपैकी एक बनले. पण त्यांच्या आयुष्याची सुरुवात एखाद्या मोठ्या कलाकारासारखी झाली नव्हती. ते एका सामान्य कुटुंबातून आले होते. लहानपणापासूनच त्यांना संगीताची आवड होती. विशेषतः भजन आणि गायनाची त्यांना ओढ होती. त्यांच्या आवाजात काहीतरी वेगळं होतं. संगीत ऐकलं की त्यांना फक्त आनंद होत नव्हता, तर ते स्वतः ते गाणं शिकण्याचा, समजून घेण्याचा प्रयत्न करत. हीच गोष्ट पुढे त्यांच्या आयुष्याची दिशा ठरणार होती. नारायणरावांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा प्रसंग आला. त्यांच्या गायनाची चर्चा लोकमान्य टिळकांपर्यंत पोहोचली. नारायणरावांचं गायन ऐकल्यानंतर टिळकांनी त्यांना बालगंधर्व अशी उपाधी दिल्याची प्रसिद्ध परंपरा आहे. गंधर्व म्हणजे स्वर्गातील अद्भुत गायक. आणि इतक्या लहान वयात असा अप्रतिम आवाज असलेल्या नारायणरावांना म्हणूनच म्हणण्यात आलं बालगंधर्व. हे नाव इतकं लोकप्रिय झालं की पुढे नारायण श्रीपाद राजहंस हे नाव मागे पडलं आणि संपूर्ण महाराष्ट्र त्यांना बालगंधर्व म्हणून ओळखू लागला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, नाव मिळणं सोपं असतं, पण त्या नावाला न्याय देणं खूप कठीण असतं. आत्ता बालगंधर्वांसमोर खरी परीक्षा सुरू होणार होती. त्या काळात मराठी संगीत नाटकाचा मोठा प्रभाव होता, पण आजच्या काळासारखी परिस्थिती नव्हती. स्त्रियांना रंगभूमीवर येण्यास अनेक सामाजिक बंधने होती. त्यामुळे अनेक नाटकांमध्ये स्त्री भूमिका पुरुष कलाकारच साकारत असत. आणि याच वातावरणात नारायणरावांनी रंगभूमीवर प्रवेश केला. 1905 मध्ये त्यांनी किर्लोस्कर नाटक मंडळीत प्रवेश केला. त्यांचा आवाज तर सुंदर होताच, पण फक्त आवाज पुरेसा नव्हता. स्त्रीची भूमिका करायची म्हणजे तिची चाल, बोलण्याची पद्धत, भावभावना, देहबोली, नजर, लज्जा, दुःख, प्रेम सगळं समजून घ्यावं लागणार होतं. आणि बालगंधर्वांनी ते केलं. ते केवळ स्त्रीची नक्कल करत नव्हते, ते त्या व्यक्तिरेखेत शिरत होते. बालगंधर्वांची सर्वात मोठी ताकद होती गायन, अभिनय, भावभावना. त्यांचा आवाज अत्यंत मधुर होता. त्यांना हिंदुस्थानी संगीताचीही तालीम मिळाली आणि पुढे भास्करबुवा बखले यांच्याशी त्यांचा संगीत संबंध जोडला गेला. त्यांच्या नाट्य गायनात शास्त्रीय संगीताबरोबरच विविध उपशास्त्रीय संगीत प्रकारांचा प्रभाव दिसून येत असे. म्हणून त्यांचं गाणं फक्त ऐकायचं नव्हतं, तर ते अनुभवायचं होतं. त्यांच्या आवाजात भावना होत्या. दुःख असलं तर आवाजातून दुःख जाणवत असे, प्रेम असलं तर आवाजातून प्रेम जाणवत असे आणि भक्ती असली तर आवाजातून भक्ती उतरलेली जाणवत असे. बालगंधर्वांच्या कारकिर्दीतील सर्वात प्रसिद्ध भाग म्हणजे त्यांनी साकारलेल्या स्त्री भूमिका. मानापमानमधील भामिनी, स्वयंवरमधील रुक्मिणी आणि एकच प्यालामधील सिंधू या त्यांच्या गाजलेल्या भूमिका होत्या. पण प्रश्न असा आहे, एखादा पुरुष स्त्रीची भूमिका इतकी प्रभावीपणे कशी करू शकतो? याचं उत्तर त्यांच्या मेहनतीत आहे. त्यांनी केवळ मेकअप केला नाही, तर त्यांनी व्यक्तिरेखेचा अभ्यास केला.
कपडे कसे असावेत, चाल कशी असावी, बसण्याची पद्धत कशी असावी, बोलताना चेहऱ्यावर कोणता भाव असावा, गाण्याच्या वेळी हातांची हालचाल कशी असावी, हे सगळं ते अत्यंत बारकाईने करत. त्यांच्या अभिनयामुळे प्रेक्षक व्यक्तिरेखेवर विश्वास ठेवत आणि हाच खरा कलाकार असतो. काही वर्षानंतर बालगंधर्वांनी एक मोठा निर्णय घेतला. 1913 मध्ये त्यांनी गणपतराव बोडस आणि गोविंदराव टेंबे यांच्या सहकार्याने गंधर्व नाटक मंडळीची स्थापना केली. हा निर्णय सोपा नव्हता, कारण स्वतःची नाटक कंपनी चालवणं म्हणजे फक्त स्टेजवर अभिनय करणं नव्हतं. कलाकारांचा खर्च, प्रवास, वेशभूषा, संगीत, नेपथ्य, प्रयोगांची व्यवस्था आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आर्थिक जबाबदारी. बालगंधर्वांनी हे सगळं स्वीकारलं. त्यांना फक्त प्रसिद्ध व्हायचं नव्हतं, त्यांना मराठी संगीत नाटकाची उंची वाढवायची होती. प्रसिद्धी आली, पण पैसा टिकला नाही. इथे त्यांच्या आयुष्याचा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रेरणादायी भाग आहे. आपल्याला वाटतं मोठा कलाकार झाला म्हणजे त्याच्याकडे खूप पैसा असेल, पण बालगंधर्वांचं आयुष्य याच्या अगदी उलट उदाहरण आहे. त्यांच्या नाटकांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. त्यांचे प्रयोग गाजत होते. लोक त्यांच्या दर्शनासाठी गर्दी करत होते, पण नाटक कंपनी चालवताना मोठा खर्च होत होता. कलेचा दर्जा कमी करण्यापेक्षा खर्च वाढला तरी चालेल अशी त्यांची वृत्ती होती. काही काळ कंपनी कर्जातही गेली. इतकंच नाही तर एका टप्प्यावर बालगंधर्वांनी कंपनीची आर्थिक जबाबदारी स्वतः स्वीकारली आणि कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या कारकिर्दीत आर्थिक अडचणी वारंवार आल्या. यातून आपल्याला एक मोठी गोष्ट समजते. यश म्हणजे फक्त पैसा नाही. कधी कधी माणूस आर्थिकदृष्ट्या संघर्ष करत असतो, पण त्याच वेळी तो सांस्कृतिकदृष्ट्या इतिहास घडवत असतो. बालगंधर्वांच्या बाबतीत हेच झालं. काळ बदलत होता. हळूहळू रंगभूमीबरोबरच चित्रपटांचं युग सुरू झालं. प्रेक्षकांची आवड बदलत होती. महिलाही रंगभूमीवर येऊ लागल्या. त्यामुळे पुरुषांनी स्त्री भूमिका करण्याची गरज कमी होऊ लागली. बालगंधर्वांनी चित्रपटसृष्टीतही प्रयत्न केला, पण चित्रपट हे त्यांचं नैसर्गिक माध्यम नव्हतं. त्यांचं खरं प्रेम होतं रंगमंच. चित्रपटातील काही अनुभव अपेक्षेप्रमाणे यशस्वी झाले नाहीत आणि अखेरीस त्यांनी पुन्हा रंगभूमीकडे वळण्याचा मार्ग स्वीकारला. यातून आणखी एक महत्त्वाचा धडा मिळतो. प्रत्येक नवीन गोष्ट आपल्याला जमेलच असं नाही. पण एखाद्या प्रयत्नात अपयश आलं म्हणजे आपण संपलो असं होत नाही. आपली खरी ताकद कुठे आहे हे ओळखून पुन्हा तिथे परतणंही तितकंच महत्त्वाचं आहे. बालगंधर्वांचं आयुष्य फक्त टाळ्यांचं नव्हतं. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातही अनेक दुःखद प्रसंग आले. त्यांनी आपल्या जवळच्या व्यक्ती गमावल्या. कुटुंबातील दुःख, आर्थिक अडचणी, कलेतील बदल आणि पुढे आरोग्याच्या समस्या, या सगळ्यांचा सामना त्यांनी केला. 1952 मध्ये त्यांना पक्षाघाताचा झटका आला, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम झाला. कल्पना करा, ज्या माणसाचं आयुष्य आवाज, अभिनय आणि रंगमंचावर अवलंबून होतं, त्याच कलाकाराच्या शरीराने साथ सोडायला सुरुवात केली. हा कोणासाठीही अत्यंत मोठा मानसिक धक्का असू शकतो, पण त्यांच्या कलेवरील प्रेमाची ज्योत मात्र विझली नाही. बालगंधर्वांनी आपल्या कलेने संपूर्ण महाराष्ट्रावर ठसा उमटवला. 1944 मध्ये त्यांची मराठी नाट्य शताब्दी संमेलनाच्या अध्यक्षपदी एकमताने निवड झाली. 1955 मध्ये त्यांना तत्कालीन प्रेसिडेंट्स अवॉर्ड म्हणजेच पुढे संगीत नाटक अकादमी अवॉर्ड म्हणून ओळखला जाणारा सन्मान मिळाला. आणि 1964 मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलं. पण त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार कोणता? तो कोणताही पदक नव्हता, तो कोणताही सरकारी सन्मान नव्हता. तो होता प्रेक्षकांचं प्रेम. आजही बालगंधर्व हे नाव घेतलं की मराठी नाट्यसंगीताचा एक संपूर्ण काळ आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. बालगंधर्वांकडून आपल्याला काय शिकायला मिळतं? आता या संपूर्ण जीवन कथेतून आपण काही महत्त्वाचे धडे घेऊया. बालगंधर्वांनी स्वतःची ताकद ओळखली.
त्यांना संगीताची आवड होती, अभिनयाची आवड होती आणि त्यांनी त्याच दिशेने स्वतःचं आयुष्य घडवलं. आज अनेक तरुण इतरांच्या अपेक्षांनुसार करिअर निवडतात, पण बालगंधर्वांची कथा सांगते. तुमच्यातली खरी ताकद ओळखा आणि तिच्यावर मेहनत करा. फक्त सुंदर आवाज असला म्हणून कोणी बालगंधर्व होत नाही. त्यामागे तालीम होती, सराव होता, भूमिकेचा अभ्यास होता आणि वर्षानुवर्षांची मेहनत होती. टॅलेंट तुम्हाला सुरुवात करून देऊ शकतं, पण मेहनत तुम्हाला टिकवून ठेवते. बालगंधर्वांच्या काळात रंगभूमी होती, नंतर चित्रपट आले. पुढे मनोरंजनाची माध्यमं बदलत गेली. त्यांच्या आयुष्यातही या बदलांचा परिणाम झाला. यातून आपल्याला समजतं, काळ बदलतो, माध्यमं बदलतात, पण आपल्या कलेवरील प्रेम आणि शिकण्याची वृत्ती कायम ठेवली पाहिजे. पैसा आणि यश यांच्यात फरक असतो. बालगंधर्व प्रचंड लोकप्रिय होते, पण त्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणीही होत्या. याचा अर्थ असा नाही की आर्थिक नियोजन महत्त्वाचं नाही. उलट त्यांच्या आयुष्याकडून आपल्याला 2 गोष्टी शिकता येतात. कलेवर प्रेम करा, पण आर्थिक शिस्तही ठेवा. चित्रपटात अपेक्षित यश मिळालं नाही, म्हणून त्यांनी पुन्हा रंगभूमीचा मार्ग स्वीकारला. यातून एक सुंदर संदेश मिळतो. एका अपयशामुळे तुमची संपूर्ण ओळख ठरत नाही. कधी कधी अपयश आपल्याला सांगत असतं, तुझी खरी ताकद इथे आहे. बालगंधर्वांचं आयुष्य पाहिलं तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते. महान माणसं फक्त मोठी स्वप्न पाहून महान होत नाहीत. ते आपल्या स्वप्नासाठी आयुष्यभर मेहनत करतात, त्याग करतात, अपयश सहन करतात आणि काळ बदलला तरी आपल्या कलेवरचा विश्वास सोडत नाहीत. नारायण श्रीपाद राजहंस नावाचा एक साधा मुलगा गायनाच्या आवडीपासून सुरुवात करतो. रंगभूमीवर येतो. स्त्री व्यक्तिरेखांना एक वेगळी उंची देतो. मराठी नाट्यसंगीताला लोकप्रियतेच्या शिखरावर नेतो. आर्थिक संकट पाहतो, वैयक्तिक दुःख सहन करतो. आरोग्याच्या समस्या येतात, पण तरीही लोकांच्या मनातून त्यांचं नाव पुसलं जात नाही. म्हणूनच कदाचित बालगंधर्वांचं आयुष्य आपल्याला एक साधा पण खूप मोठा संदेश देतं. तुमच्याकडे प्रतिभा असेल तर तिच्यावर विश्वास ठेवा, पण त्या प्रतिभेला मेहनतीची साथ द्या. कारण काळ बदलतो, लोक बदलतात, माध्यमं बदलतात, पण खऱ्या कलेची किंमत कधीच संपत नाही. आणि म्हणूनच बालगंधर्व आजही फक्त एक कलाकार नाहीत, ते मराठी रंगभूमीच्या एका सुवर्ण युगाचं नाव आहेत.